So hello dear students, in this video we are going to start a new chapter from the biology, that is the reproduction in lower and higher animals. We have seen the reproduction in plants. Plants मधलं reproduction आपण हा chapter पाहिलेला आहे. Reproduction in animal मग आपल्याकडे दोन टाइपचे आहेत, lower and higher animals. Generally we have seen the invertebrates and vertebrates. So generally invertebrates which are not developed completely like human beings, जसे की आपल्या मानवासारखं किंवा हे वाघ, घोडे, हत्ती यांच्यासारखे आणखीन ते डेव्हलप झालेले नसतात. जनरली दे आर अक्वॅटिक. ते कशा असतात? जनरली लोअर अॅनिमल्स अक्वॅटिक असतात, सी मध्ये, ओशियन्स मध्ये आढळणारे असतात. असे लोअर अॅनिमल्स म्हणजे इनव्हर्टिब्रेट्स, ज्याच्यामध्ये आपण वी हॅव सीन द 10 फायला, सिलेंटरॅटा, पोरीफेरा, एनिलिडा, इकानोडर्मॅटा, हेमिकॉर्डॅटा, मोलुस्का, असे आपण भरपूर वेगवेगळे फायलम पाहिलेले आहेत. सो जनरली दे आर लोअर अॅनिमल्स. आणि अशा लोअर अॅनिमल्स मधलं रिप्रोडक्शन काय आहे, अँड पर्टिक्युलरली धिस चॅप्टर इज टोटली कॉन्सन्ट्रेटिंग ऑन द रिप्रोडक्शन इन हायर अॅनिमल्स. आपल्याला डिटेलमध्ये हायर अॅनिमल्स मधलं रिप्रोडक्शन अँड पर्टिक्युलरली स्पीकिंग अबाउट द ह्युमन बिंग्स मधलं रिप्रोडक्शन कसं होतं ते सुद्धा आपल्याला डिटेलमध्ये बघायचंय. बिकॉज the inquisitive mind of human being is very eager about how the reproduction takes place. नेमकं आपल्या माइंड मध्ये एक प्रश्न आहे की बाबा नेमकं how the puppies are born, नेमकं पपी कशा तयार होतं. मग पपी म्हणजे एक लहान बाळ किंवा लहान पिल्लू, हे कसं बनतं, त्याच्या आईपासून नेमकं कसं बनतं, काय नेमका रोल आहे. हाऊ द चिल्ड्रन्स आर बॉर्न, हाऊ द न्यू लाईफ इज फॉर्म्ड फ्रॉम ओरिजिनल प्री एक्झिस्टिंग लाईफ, हे नेमकं काय आहे, नेमकं याचं मागचं शास्त्र काय आहे, सायन्स काय आहे, दॅट वी हॅव टू स्टडी इन धिस चॅप्टर. रिप्रोडक्शन आपल्याला बघायचे डेफिनेशन, प्रजनन इन लोअर अँड हायर अॅनिमल्स. जनरली आपल्याला ह्या चॅप्टरमध्ये पूर्ण प्राणी प्रजातीमधलं रिप्रोडक्शन, प्रजनन कसं होतं, एका इंडिव्हिज्युअल पासून दुसऱ्या इंडिव्हिज्युअलची निर्मिती कशी होते, दॅट वी हॅव टू डिस्कस हिअर. नाउ रिमेंबर गाइज, देयर आर सो मेनी लाईफ प्रोसेसेस. आपल्या पूर्ण सजीवांमध्ये अनेक प्रकारच्या लाईफ प्रोसेसेस, ज्याला आपण जीवन प्रक्रिया म्हणतो. यू आर स्टडिंग फ्रॉम द 5th स्टँडर्ड टू 12th स्टँडर्ड. आतापर्यंत तुम्ही 5वी पासून 12वी पर्यंत शिकत आलेला आहात, शिकायला. वेगवेगळ्या लाईफ प्रोसेसेस आहेत. वी हॅव डिस्कस्ड इन द 11th स्टँडर्ड ऑल्सो एक्सक्रीशन, ऑस्मोरेग्युलेशन, सर्क्युलेशन, रिस्पिरेशन, reproduction. There are so many, digestion, metabolism. Okay, all these are the different biochemical processes and life processes. या सगळ्या जैव रासायनिक जीवन प्रक्रिया आहेत. आणि या सगळ्या प्रक्रियामधली सगळ्यात महत्वाची जर प्रक्रिया कोणती आहे, दॅट इज रिप्रोडक्शन. इट इज व्हेरी मेजर लाईफ प्रोसेस. लक्षात घ्या, दिस रिप्रोडक्शन इज मेजर लाईफ प्रोसेस. मेजर म्हणजे अतिशय महत्वाची लाईफ प्रोसेस आहे. ही प्रक्रिया अतिशय महत्वाची आहे. का महत्वाची आहे? व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ दिस रिप्रोडक्शन? ह्या रिप्रोडक्शनचा नेमका इम्पॉर्टन्स काय आहे? द रिप्रोडक्शन इज इम्पॉर्टंट फॉर द कंटिन्युएशन ऑफ द स्पेसीज. एखादी प्रजाती पुढे जायची असेल, त्या प्रजातीची संख्या वाढवायची असेल, त्या प्रजातीला चिरकाल या पृथ्वी तलावर जर टिकायचं असेल, तर रिप्रोडक्शन इज व्हेरी इम्पॉर्टंट. देअरफॉर इट इज इम्पॉर्टंट फॉर कंटिन्युएशन ऑफ स्पेसीज. कंटिन्युएशन ऑफ स्पेसीज कशासाठी महत्वाचं आहे हे? कंटिन्युएशन म्हणजे तुमची प्रजाती पुढे जाणे. ऑर यू मे कॉल इट इज ऑल्सो इम्पॉर्टंट फॉर द परपेच्युएशन ऑफ स्पेसीज. परपेच्युएशन म्हणजे एखादी प्रजाती पुढे जाण्यासाठी, अलग लक्षामध्ये, पुढे जाण्यासाठी सुद्धा अतिशय महत्वाचे आहे. म्हणून एखाद्या प्रजातीची संख्या, टू इन्क्रीज देअर नंबर, to remain on this earth for over a longer period of time. खूप काळापर्यंत जर तुम्हाला ही प्रजाती टिकवायची, बिकॉज देर आर सर्टन स्पेसीज विच आर एक्सटिंक्टेड नाऊ. आता अशा बऱ्याच स्पेसीज आहेत त्यांच्यातलं प्रजनन थांबलं, म्हणून त्या काय झालेल्या आहेत, नष्ट झालेल्या आहेत. डोडो आहे, आपण बरेच आपले तुमचे इंडियन चिता आहेत, हे आज नष्ट झालेले आहेत. काय कारण आहे? कारण त्यांच्या प्रजातीमधलं प्रजनन थांबलं म्हणून नवीन प्रजाती तयार होण्याचं थांबलं. आणि म्हणून
रिप्रोडक्शन प्रत्येक सजीवाला वाटतं की आपल्यासारखा नवीन जीव निर्माण व्हावा, आपली प्रजाती पुढं. कुठल्या आई वडिलांना वाटणार नाही की आपल्याला मूलबाळ होऊ नये म्हणून. म्हणजे प्रत्येक कपलची, प्रत्येक मेल आणि फिमेलची किंवा प्रत्येक सजीवाची गरज आहे की त्याला काय प्रजनन करून त्याची प्रजाती काय करायची असते, वाढवायची असते. अँड देअरफॉर द रिप्रोडक्शन इज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट लाईफ प्रोसेस. रिमेंबर गाईज. So this reproduction, what is mean by reproduction? So reproduction is the formation of new life form. बघा, the reproduction is defined as formation of new life forms. New life forms from pre-existing similar life or individual. काय आहे बघा, व्हॉट इज द डेफिनेशन? फॉर्मेशन ऑफ न्यू लाईफ फॉर्म, नवीन प्रजाती, नवीन सजीव तयार होणे. कुणापासून? प्री एक्झिस्टिंग, अगोदर अस्तित्व. प्री म्हणजे अगोदर, एक्झिस्टिंग म्हणजे अस्तित्वात असणाऱ्या, अगोदर अस्तित्वात असणाऱ्या, सेम दिसणाऱ्या. सगळ्यात महत्वाचं हा शब्द, फ्रॉम प्री एक्झिस्टिंग सिमिलर लाईफ. नवीन जी प्रजाती निर्माण झालेली आहे, जी कुणापासून निर्माण होते? अगोदरच्या प्रजातीपासून, ज्या दोघांमध्ये काय आहे? आयडेंटिकल आहे. ते दोघंही एकमेकाशी आयडेंटिकल आहे, त्या दोघांमध्येही सिमिलॅरिटी आहे. देअरफॉर सिमिलर लाईफ. अगोदर अस्तित्वात असलेल्या सजीवापासून नवीन जीवाची निर्मिती होणे म्हणजेच प्रजनन, म्हणजेच रिप्रोडक्शन. द रिप्रोडक्शन इज डिफाइंड ॲज ए बायोलॉजिकल प्रोसेस. हाऊ कॅन वी डिफाईन रिप्रोडक्शन? द रिप्रोडक्शन इज डिफाइंड ॲज बायोलॉजिकल प्रोसेस. सगळ्यात महत्वाचा शब्द बायोलॉजिकल, सजीवातच घडते. बायोलॉजिकल प्रोसेस in which formation of new individual or new life form from pre-existing similar life forms. This process is called reproduction. अशा प्रोसेसला काय म्हणायचं लेकरांनो? रिप्रोडक्शन असं म्हणायचं. Now this reproduction depending upon their mode, त्यांच्या मोड वरून there are two methods of reproduction. दोन रिप्रोडक्शनच्या मेथड आहेत. The first one is asexual reproduction. And second one is sexual reproduction. Or you may call it, this asexual reproduction is also called apomixis. Apomixis means without mixing, याच्यात मिक्सिंग होत नाही. आणि दुसरा आहे sexual reproduction, it is called amphimixis. Therefore it is apomixis. We have seen in the plant case also, reproduction in plant बघत असताना आपण पाहिलेले आहेत apomixis and amphimixis. Amphi means both, mixing means gamete, mixing of gamete. Therefore amphimixis and apomixis. or agamogenesis, याला असं सुद्धा म्हटलं जातं कारण याच्यामध्ये गॅमेट तयार होत नाहीत. आपल्याला बघायचं आहे agametogenesis or agamogenesis and this is gamogenesis. So there are different words for asexual and sexual. त्याच्या नावातच आहे. A means without, sexual means sex, म्हणजे सेक्सची इन्व्हॉल्वमेंट. मीन्स इन द asexual reproduction only single parent is involved. सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या, ओनली सिंगल पॅरेंट इज इन्व्हॉल्ड. ह्याच्यामध्ये फक्त एकच पॅरेंट इन्व्हॉल्व होत असतो. दुसरं, जनरली द न्यू इंडिव्हिज्युअल्स आर फॉर्म्ड फ्रॉम ओनली वन पॅरेंट. एकाच पॅरेंट पासून नवीन इंडिव्हिज्युअल तयार होतात. आयदर इट मे बी मेल फिमेल, ते काही का असे ना, त्यांच्यात मिक्सिंग होत नाही. मेल आणि फिमेल गॅमेट तयार होत नाहीत. नो गॅमेट फॉर्मेशन. बघा, यांच्यामध्ये नो गॅमेट फॉर्मेशन, नो गॅमेटोजेनेसिस, यांच्यात गॅमेट जनरेट होत नाहीत. मग न्यू इंडिव्हिज्युअल जो फॉर्म होतो त्याच्यामध्ये नवीन जो इंडिव्हिज्युअल तयार होतो तो कशापासून? सिंगल पॅरेंट पासून बनलेला असतो. नो गॅमेट फॉर्मेशन, नो मिक्सिंग ऑफ गॅमेट्स और नो मिक्सिंग ऑफ सेक्सेस. टू सेपरेट सेक्सेस आर अब्सेंट. इथं दोन सेक्सेस नसतात, दोन गॅमेट तयार होत नाहीत.
फक्त ओरिजिनल असलेल्या पॅरेंट पासून नवीन इंडिव्हिज्युअल तयार होत असतो आणि जशाला तसाच. अँड देअरफोर इट इज ए व्हेरी क्विक मेथड ऑफ रिप्रोडक्शन. लक्षात घ्या, एसेक्शुअल रिप्रोडक्शन ही कशी मेथड आहे? क्विक मेथड आहे. तयार होणारे जे न्यू ऑफस्प्रिंग आहेत, हे तयार होणारे जे न्यू ऑफस्प्रिंग आहेत त्याच्या ओरिजिनल सारखेच असतात. मीन्स दे आर आयडेंटिकल विथ द पॅरेंट. दे आर आयडेंटिकल विथ द पॅरेंट. बघा, डिफरन्स मध्ये सुद्धा बोर्डामध्ये पडू शकतं. डिफरन्शिएट बिटवीन एसेक्शुअल अँड सेक्शुअल रिप्रोडक्शन. तर त्यावेळेस तुम्हाला हे पॉइंट फार महत्वाचे आहेत. याची सिंगल पॅरेंट इज इन्व्हॉल्ड, नो गॅमेटोजेनेसिस, गॅमेट तयार होत नाहीत, मेल आणि फिमेल गॅमेट तयार होत नाहीत, त्यांच्यात मिक्सिंग होत नाही. इट इज ए क्विक मेथड अँड न्यू फॉर्म्ड लाईफ्स आर आयडेंटिकल विथ द पॅरेंट. नवीन तयार झालेल्या लाईफ फॉर्म्स हे पॅरेंट सारखे असतात. नो व्हेरिएशन इज फाउंड. नवीन काही तयारच होत नाही, कारण तोच पॅरेंट त्या नवीन लाईफ फॉर्म्सला जन्म देत असतो. देअरफॉर नो व्हेरिएशन इज सीन. व्हेरिएशन दिसतच नाही, नवीन काही वेगळे पण त्याच्यात दिसतच नाही. त्याच लाईफ तयार होतात आणि म्हणून नो व्हेरिएशन इज सीन. सगळ्यात महत्वाचं. अँड देअरफॉर ऑल फॉर्म्ड ऑफस्प्रिंग्स आर आयडेंटिकल विथ पॅरेंट. जणू काही झेरॉक्स कॉपीच असतात. अँड देअरफॉर सच न्यूली फॉर्म्ड आयडेंटिकल ऑफस्प्रिंग्स आर कॉल्ड क्लोन्स. ह्या नवीन तयार झालेल्या ह्या ऑफस्प्रिंग्सला काय म्हटलं जातं? एसेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये क्लोन्स असं म्हटलं जातं. सो these are the generally introductory points for the asexual reproduction. Asexual reproduction, it is a quick method. आणि याच्यामध्ये मिक्सिंग होत नाही. ओनली सिंगल पॅरेंट इज इन्व्हॉल्ड. एकच पालक ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत असतो आणि तोच नवीन अपत्यांना काय देत असतो? जन्म देत असतो. अँड जनरली एसेक्शुअल रिप्रोडक्शन याच्यामधला आणखीन एक पॉइंट आपल्याला वाढत आहे. इट इज द कॅरेक्टरिस्टिक फीचर ऑफ लोअर ॲनिमल्स. ही जनरली कोणाचं कॅरेक्टरिस्टिक फीचर आहे? लोअर ॲनिमल्सचं. लोअर ॲनिमल्समध्ये जनरली मी आत्ताच सांगितलं, लोअर ॲनिमल्स म्हणजे जे काही इन्व्हर्टिब्रेट क्लासेसमधले आहेत, जनरली जे या पृथ्वी तलावर पहिल्यांदा तयार झालेले होते, ज्यांच्यात डेव्हलपमेंट झालेली नाही जास्त, असे युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्स जे आहेत, जनरली अशा युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम्समध्ये म्हणजेच लोअर ॲनिमल्समध्ये जनरली तुम्हाला कोणतं रिप्रोडक्शन आढळतं? एसेक्शुअल रिप्रोडक्शन आढळतं. Now, this is all about the asexual reproduction or apomixis or agamogenesis. Okay. Now, this asexual reproduction has the different examples to study asexual reproduction which is found in the lower animals. ते कोणत्या लोअर ॲनिमल्स मध्ये कुठल्या फॉर्मॅट मध्ये आढळतं बघा. सो देअर आर फॉर आवर सिलेबस there are 3 subarticles which are studied under the asexual reproduction. 3 organisms आपल्याला बघायचे. एक आहे the asexual reproduction via gamule formation. Second आहे asexual reproduction via budding. And third, the regeneration. It is a third method of reproduction. Or the first one is gamule formation. आता नेमकं काय आहे gamule formation? Generally it is found in the sponges. लक्षात घ्या, स्पॉन्जेस मध्ये हे जनरली आढळतं. आणि स्पॉन्जेस कशा असतात तुम्हाला माहिती आहे? दे आर फाउंड इन द कॉलनीज. दे आर लाईक दिस इन द सी. तुम्हाला असे सी मध्ये अशा कॉलनीच्या रूपामध्ये, समूहाच्या रूपामध्ये, ग्रुपच्या रूपामध्ये ते जनरली समुद्राच्या तळाला वगैरे पाण्यामध्ये आढळतात. असे हे स्पॉन्जेस हॅव्हिंग पोरस बॉडी. त्यांची बॉडी अशी पोरस असते. वी हॅव सीन इन द 11th स्टँडर्ड. तर आता हे स्पॉन्जेस जनरली काय करतात? जनरली दे इन द अनफेवरेबल कंडिशन द आर्किओसाइट्स, याच्या सेंटरला आहे बघा, ऑल दीज आर द आर्किओसाइट्स. दीज आर्किओसाइट्स फॉर्म ए प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग इन द अनफेवरेबल कंडिशन. ऑल दीज आर द आर्किओसाइट्स. And these archaeocytes form such a protective covering. बघा, ह्या मध्ये जे आहेत, these are the archaeocytes. आणि ह्या आर्किओसाइट्स त्यांच्या भोवताली त्यांच्यातल्या अमिबोसाइट्स, त्यांच्यातल्याच काही असलेल्या अमिबोसाइट्स
these form a or these secrete a secretion, ते एक secretion secrete करतात and they form a protective covering, protective layer over the archaeocyte. ह्या आर्किओसाइटच्या वरती स्वतःभोवती एक प्रोटेक्टिव्ह लेअर तयार करतात. अँड दिस इज हॅव्हिंग द स्पिक्युल्स, याच्यावरती असे स्थान स्पाइन्स असतात, असे वेगवेगळ्या डायरेक्शन असलेले. हे बघा, सच स्पाइन्स आर देअर ऑन द बॉडी ऑफ द आर्किओसाइट. ह्या आर्किओसाइटनं जे सिक्रिशन सिक्रेट केलेलं आहे, दीज सिक्रिशन्स आर ऍक्टिंग ॲज प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग. ह्या आर्किओसाइटच्या भोवतालचं हे सिक्रिशन त्यांचं संरक्षण करतं. कसल्या कंडिशनमध्ये? अनफेवरेबल कंडिशनमध्ये. आणि अनफेवरेबल कंडिशनमध्ये दे डोंट फॉर्म ए न्यू लाईफ, ते नवीन लाईफ तयार करत नाहीत. ते तसेच, दीज आर द डॉर्मंट आर्किओसाइट. डॉर्मंट म्हणजे त्या तशाच राहतात. आणि व्हेन द फेवरेबल कंडिशन अपियर्स, ज्यावेळेस फेवरेबल कंडिशन येते त्यावेळेस हे वरचं जे प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग आहे दॅट रप्चर्स, ते फुटतं अँड द आर्किओसाइट्स कम आउट टू फॉर्म ए न्यू यंग स्पॉन्जिला. नवीन स्पॉन्जेस किंवा यंग स्पॉन्जिला तयार करण्याचं काम ह्या मधल्या आर्किओसाइट्स करतात. अँड दीज स्पिक्युल्स आर कॉल्ड मोनॅक्झॉन स्पिक्युल्स. या स्पिक्युल्सला काय म्हणायचं? मोनॅक्झॉन स्पिक्युल्स असं म्हणायचं. दिस इज द आउटर कव्हरिंग. हे कसलं कव्हरिंग आहे? आउटर कव्हरिंग और आउटर लेअर. दिस इज द इन्नर लेअर. हे बघा, हा इन्नर लेअर आहे, हा इन्नर लेअर, हा आउटर लेअर. मग हे जो लेअर तयार झालेला आहे प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग, दिस प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग ओव्हर द बॉडी ऑफ आर्किओसाइट्स. आर्किओसाइट्सच्या बॉडीवरती हे तयार झालेलं प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग, दिस प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग, दिस टोटल पार्ट इज कॉल्ड गेम्युल. असा हा तयार झालेला प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग स्वतःभोवती असं पूर्ण प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग तयार करतात. आणि आतमध्ये आर्किओसाइट्स असतात, ज्या नंतर भविष्यात काय बनणार आहेत? अशा स्पॉन्जेस बनणार आहेत. पण ते कसल्या टाईपचं रिप्रोडक्शन? एसेक्शुअल टाईपचं रिप्रोडक्शन. लक्षात घ्या, एसेक्शुअल टाईपच्या रिप्रोडक्शन मध्ये इथे तुम्हाला आणखीन एक पॉइंट ऍड करता येईल. देअर इज ओनली मायटॉसिस. तिथं फक्त कोणतं डिव्हिजन होत असतं? मायटॉसिस. एकाच्या दोन, दोनच्या चार, मायटॉसिस. देअर इज नो मिओसिस. लक्षात घ्या, मिओसिस हे नेहमी कुठं होतं? लक्षात ठेवा, मिओसिस टाइप ऑफ सेल डिव्हिजन इज ओनली टेकिंग प्लेस ऍट द टाइम ऑफ गॅमेट फॉर्मेशन. फक्त गॅमेट तयार होण्याच्या टायमालाच मिओसिस होत असतं, इतर वेळी मिओसिस होत नाही. आणि ह्यांच्यामध्ये फक्त गॅमेट तयारच होत नाहीत, त्याच्यामुळे मिओसिस होण्याचा प्रश्नच नाही. इथं फक्त कोणतं व्हायलंय? मायटॉसिस टाइपचं सेल डिव्हिजन व्हायलंय. म्हणून मायटॉसिस इज द कॅरेक्टरिस्टिक फीचर ऑफ एसेक्शुअल रिप्रोडक्शन. इथं सुद्धा मायटॉसिसद्वारे ह्या आर्किओसाइट्स काय तयार करणार आहेत? नंतर नवीन स्पॉन्जेसला जन्म देणार आहेत. आणि अशा दिस इज द मायक्रोपायलर एंड. हे बघा, हे जे तुम्हाला दिसायलेलं आहे, दिस माउथ, दिस रेडिश कलर, दिस इज कॉल्ड मायक्रोपाइल. मायक्रोपाइल वी हॅव सीन इन द प्लांटमध्ये सुद्धा आपण ओव्ह्यूल शिकत असताना मायक्रोपाइल बघितलेला आहे. तसं इथं सुद्धा एक शब्द आहे मायक्रोपाइल. मायक्रोपाइल म्हणजे या गेम्युलला फॉर फिडिंग पर्पज, पाण्यामध्ये राहण्यासाठी, बाहेरचं अन्न वगैरे घेण्यासाठी हे तोंड सोडलेलं असतं, ज्याच्याद्वारे ते इनटेक करतात. दॅट इज द मायक्रोपाइल. सो दिस इज द गेम्युल फॉर्मेशन. नो फॉर्मेशन ऑफ गॅमेट्स. सिंगल पॅरेंट, सिंगल आर्किओसाइट, सिंगल स्पॉन्ज. हा मधला एक आर्किओसाइट एक स्पॉन्ज तयार करणार आहे. अशा पद्धतीनं सिंगल पॅरेंट इन्व्हॉल्व्ह होतो, तो गेम्युल फॉर्मेशन. मोनॅक्झॉन स्पिक्युल, आउटर मेम्ब्रेन, इन्नर लेअर, प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग जे सिक्रिशन केलेलं आहे ह्याच्यातल्याच अमिबोसाइट्सनं, यामध्ये असलेल्या आर्किओसाइट्स, हे मायक्रोपायलर एंड. ओके, नेक्स्ट वन इज बडिंग. यू हॅव सीन इन द 10th स्टँडर्ड ऑल्सो. 10वीतही तुम्ही बघितलेलं आहे बडिंग. जनरली दिस इज फाउंड इन द सिलेंटरेट्स. हे सहसा कुणामध्ये आढळतं? सिलेंटरेट्स और असायडियन्स. असायडियन्स मध्ये किंवा सिलेंटरेट्स मध्ये तुम्हाला हे बडिंग टाइप्स रिप्रोडक्शन. आपल्याकडे बेस्ट एक्झाम्पल आहे हायड्रा. हायड्रा कशी असते तुम्हाला माहित आहे. दिस इज द हायड्रा. It looks like this. अशा पद्धतीची हायड्रा असते. इट इज अटॅच्ड टू द सबस्ट्रॅटम इन द सी और वॉटर. फ्रेश वॉटर मध्ये किंवा कुठल्याही वॉटर मध्ये हे अशा पण. दीज आर द टेंटॅकल्स. हे काय आहेत? टेंटॅकल्स.
ओके, अँड दिस इज द बॉडी ऑफ हायड्रा. ही हायड्राची बॉडी आहे. ऍट सर्टन आफ्टर मॅच्युरिटी, काही विशिष्ट काळानंतर, ऍट सर्टन टाइम पिरियड आफ्टर मॅच्युरिटी, पूर्ण मॅच्युरिटी झाल्यानंतर, ए हायड्रा डेव्हलप्स ए स्मॉल बड ऍट द बेस ऑफ इट्स बॉडी. त्याच्या बॉडीच्या बेसला एक छोटीशी कळीसारखी एक बड तयार करते. ही बड, दिस बड आफ्टर फुल डेव्हलपमेंट इट लुक्स लाईक दिस. अशी वाढत जाते. त्यांनी बुकमध्ये वेगवेगळ्या स्टेजेस दाखवलेले आहेत, मी इथं दाखवले. लाईक दिस ए डॉटर हायड्रा इज फॉर्म्ड. आहे बघा, असा छोटासा ग्रोविंग हायड्रा हॅव्हिंग टेंटॅकल्स. याला सुद्धा मग असेच टेंटॅकल्स यायला लागतात, लाईक दिस. अँड आफ्टर फुल मॅच्युरिटी दिस डॉटर हायड्रा डिटॅच्ड फ्रॉम द ओरिजिनल पॅरेंट हायड्रा. आणि मग असा हा डॉटर हायड्रा सुद्धा बाजूला होतो आणि हा पॅरेंट हायड्रा सुद्धा बाजूला. म्हणजे एका हायड्राला अशी बड सारखी आउटग्रोथ येते. अँड दॅट आउटग्रोथ आफ्टर फुल मॅच्युरिटी इट डिटॅच्ड फ्रॉम द ओरिजिनल हायड्रा. ही ओरिजिनल हायड्रापासून अशी डिटॅच केली जाते आणि नवीन हायड्रा तयार होतो, डॉटर हायड्रा. देर इज नो मिक्सिंग, नो गॅमेट फॉर्मेशन, नो मिओसिस, ओनली सिंगल पॅरेंट इज इन्व्हॉल्ड अँड दिस सिंगल पॅरेंट इज गिव्हिंग बर्थ टू द न्यू हायड्रा. हा नवीन डॉटर हायड्रा ह्या ओरिजिनल पॅरेंट हायड्रापासून तयार झाला. दिस इज द बडिंग. बड तयार होते, बडद्वारे ती आउटग्रोथ वाढत जाते आणि नवीन हायड्रा तयार होतो. दॅट इज द बडिंग. अँड द थर्ड वन इज रिजनरेशन. रिजनरेशन वी हॅव सीन दॅट वन इन द 10th. तुम्ही 10th मध्ये ते सुद्धा बघितलेलं असेल, किंवा आता आपण 11th मध्ये किंगडम ॲनिमालिया सुद्धा बघत असताना आपण पाहिलेलं आहे. रिजनरेशन जनरली इट इज फाउंड इन द प्लेनारिया. प्लेनारियामध्ये काय होत असतं? इन द प्लेनारिया द anterior part pulls from the posterior part. हा जो वरचा पार्ट आहे, समजा हा anterior माउथ आहे, हा माउथचा पार्ट, फ्रॉम द मिडल इट स्ट्रेन्स द पोस्टेरियर पार्ट. ह्या पोस्टेरियर पार्टवर अँटेरियर पार्ट असं ताणला जातो. हा वर ओढला जातो आणि हा खाली ओढला जातो. अँड बिकॉज ऑफ दॅट स्ट्रेन, ह्या ताणण्यामुळं ह्या अँटेरियर पार्ट हा पोस्टेरियर पार्ट पासून वेगळा होतो. मीन्स फ्रॉम दिस प्लेनारिया दिस मच अँटेरियर, हा जो अँटेरियर पार्ट आहे, हा जो रेडिश कलरनं दाखवलेला आहे, हा अँटेरियर पार्ट वरच्या बाजूला पुल करायला आहे आणि हा पोस्टेरियर पार्ट खालच्या बाजूला पुल करायला आहे. अँड बिकॉज ऑफ दॅट दिस प्लेनारिया पुल्स द अँटेरियर पार्ट फ्रॉम पोस्टेरियर पार्ट. पोस्टेरियर पार्ट अँटेरियर पार्ट पासून ताणल्यामुळे मध्येच तुटतो आणि मध्येच तुटून हा वरचा पार्ट आणि हा खालचा पार्ट सेपरेट होतो. द अँटेरियर पार्ट डेव्हलप पोस्टेरियर पार्ट. अँटेरियर पार्टला असा पोस्टेरियर पार्ट येतो आणि पोस्टेरियर पार्टला असा अँटेरियर पार्ट येतो. आणि म्हणून एका प्लेनारियाच्या ह्या तुटण्यामुळं फ्रॉम द मिडल ए कॉन्स्ट्रिक्शन इज फॉर्म्ड. खाच तयार होते ताणल्यामुळं आणि तुटतो. रिजनरेशन आपण बघतो पालीमध्येही, पण ते रिजनरेशन ते रिप्रोडक्शन नाही, बट दिस कॅन बी द रिप्रोडक्शन. दिस कॅन बी द केस ऑफ रिप्रोडक्शन. कारण इथं एका प्लॅनारियाचे दोन व्हायलेत. पालीमध्ये आपण पालीला ज्यावेळेस मारतो, वेन द एनिमी अटॅक्स, त्या पालीला वाटतं की आपल्यावर कुठला तरी शत्रू अटॅक करायला आहे, त्यावेळेस इट रेडिली डिटॅच इट्स टेल, त्याची लगेच शेपूट सोडून जाते. तसं इथं तसं व्हायना, इथं सुद्धा रिजनरेशनच व्हायले. ती रिजनरेशनची मेथड आहे. किंवा आपले एखादी नख वगैरे निघून गेलं तर नवीन नख येतं, हे रिजनरेशन झालं. पण इथलं रिजनरेशन इट इज द केस ऑफ रिप्रोडक्शन ऑल्सो. इथं काय व्हायलंय, एका प्लेनारियाचे किती प्लेनारिया, 2 डॉटर प्लेनारिया तयार व्हायलेत. कशाद्वारे? फक्त ताणून एका प्लेनारिया स्वतःला तोडतो. जिथून तुटला, अँटेरियर तुटला तर त्याला पोस्टेरियर यायला लागतं आणि पोस्टेरियर पार्ट जिथं तुटलाय त्याला तोंड यायला लागतं, म्हणजेच अँटेरियर पार्ट यायला. आणि अशा पद्धतीनं रिजनरेशन, नवीन जनरेशन, नवीन तयार होणे, अशा पद्धती. दिस इज द एक्झाम्पल ऑफ रिजनरेशन, एसेक्शुअल रिप्रोडक्शन ऑब्झर्व्ड इन प्लेनारिया. कुणामध्ये आढळतं? प्लेनारियामध्ये आढळतं. RIA, PLANARIA. So this is all about the asexual reproduction. In the next video we shall discuss the sexual reproduction. या चॅप्टर मध्ये आपल्याला जनरली पूर्ण डिस्कशन ह्युमन बिंग्स वरती करायचं आहे. मग ह्युमन बिंग्स मध्ये व्हॉट आर द मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम्स अँड फिमेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम काय आहेत, what are the parts of the male reproductive system and female reproductive system, how gametes are formed, that is gametogenesis काय आहे, that we have to discuss. How fertilization is taking place, fertilization नंतर त्या गॅमेटच्या फ्युजननं कसं तयार होणार आहे, fertilization झाल्यानंतर how embryo is developed, zygote, how zygote is formed, from the zygote how embryo is developed, means embryology we have to discuss. After embryology we have to discuss the parturition, मग तो तयार झालेला गर्भ नंतर बर्थ कशी होते त्या इंडिव्हिज्युअलची, बर्थ झाल्यानंतर हाऊ द
सेक्शुअल पार्ट्स आर डेव्हलप्ड, सगळेच पाहिजे आपल्याला. मेन्स्ट्रुअल सायकल काय आहे, या सगळ्या बाबीचा. हाऊ द रिप्रोडक्टिव्ह हेल्थ इज मेंटेन्ड, आपल्याला जी लैंगिक आरोग्य मेंटेन करायचे ते कसं मेंटेन करायचे. ऑल दीज पॉइंट्स वी हॅव टू डिस्कस इन द अपकमिंग व्हिडिओज. सो होप यू अंडरस्टूड द asexual reproduction. So thank you guys.